परशुकमलहस्तं शोभितं मोरकेन अरुणकुसुममाला व्यालयाज्योपवीतं मम हृदयनिवासं श्रीगणेश नमामि। आमच्या घरात बाबाला आणि बहिणीने कसली बुद्धी यायला अंगपट देवा, कसली बुद्धी यायला अंगपट बाबारी काय मग सौद्या वेळ चालू म्हण मग परकस कन टाकेदार देवा, परकस कन टाकेदार आई तू मग किती सोड केली आई, तू मग किती सोड केली मग प्रॉपर्टीची आशे जाऊ फक्त तुमच्या माग प्रेम जाय रे देवा, प्रेम जाय आई त्यांचं सुख दुःख किती म्हणून खबर ना ते मी केल्यात खरे म्हणतात आणि आहे तिथे उद्यावर मग बेलटान मारतात रे देवा, बेलटान मारतात आई तू कळत का आई बघा तू अशीकडे वरची नाही आई, तू अशीकडे वरची हा भीक मागणं का बाया, हा भीक मागणं आम्ही नाही माझ्या सोंड त्यांनी करतो पुरा करू लागलो बाया, पुरा करू लागला कर्तव्य करते तू हे बे आमगे खान आमके शाणे पण टाकेले का काय आहे ते चुकेल मग मग मैशावर करता तुम्ही मग मैशावर करता मी तू गेले आई रडताले पण बस तू भी रडता आणि तू गेले ह्या रडण्यात आमगे एक भी काम करायला काय बाया होय तुम्ही साचे खरे असा पण तू बी बाबासाठी जाणार गो बाया, तू बी बाबासाठी जाणार वगैरे डॅडी पंचायत तू नका काय तू गेले बिचारातून काम कर संपू लागे छान आणि एक मागेला भाव